नाशिक येथील गुरु गोविंद स्कूलचा मनमानी कारभार, पालकांकडून फीची सक्ती व लूट, विभागीय शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्याकडे तक्रार। सध्या कोरोना प्रादुर्भाव नाशिकमध्ये दिवसेंदिवस वाढत आहे। सुमारे 3 महिन्यापासून रोजगार व सर्व कामकाज बंद असल्याने उपासमारीची वेळ आली आहे। मात्र काही शिक्षण संस्था चालकांचा मनमानी कारभार सुरूच आहे। इंदिरानगर वडाळा पातळी रोड येथील गुरु गोविंद सिंग या शाळेत पालक वर्गाकडून अतिरिक्त फीची मागणी केली जात आहे। शिवसेना विभाग प्रमुख इंदिरानगर, परवाच्या दिवशी या शाळेत माझे पुतणे यांच्या मुलाच्या ॲडमिशनसाठी पाठवलं असता ॲडमिशन देतो म्हणून त्यांनी सांगितलं। त्यानंतर फी भरण्यास त्यांनी 55,250 रुपये सांगितले। त्यावेळेस त्या ठिकाणी चेक देण्याची आम्ही हे केली तर म्हणे चेक चालणार नाही, आम्हाला रोख पैसे लागतील आणि त्या रोख पैशामध्ये 31,150 रुपयाचीच पावती मिळेल, बाकी पैसे तुम्हाला पावती मिळणार नाही। ते 24,100 रुपये हे जे आहे हे बिल्डिंग फंड म्हणून हे घेणार आहे, याची कुठेही नोंद होणार नाही, कुठेही पावती मिळणार नाही। तुम्हाला जर घ्यायचं असेल तर रोख पैसे द्या तरच ॲडमिशन भेटेल, त्या अन्यथा भेटणार नाही। याची माहिती मला दिली असता माझ्या पुतणे यांनी, मी त्यावेळेस उपसंचालक कार्यालयात बसलो। उपसंचालक कार्यालयात मोबाईलवरच स्पीकरफोन ऑन ठेवून त्यांना ही सगळी कहाणी ऐकवली। त्यांनी इथल्या अकाउंटंटला फोन केला, म्हणे आम्हाला जसं संस्था सांगते तसं आम्ही काम करतो, मला विचारू नका म्हणून फोन कट केला। त्यानंतर इथले CEO परविंदर सिंग यांना उपसंचालक प्रवीण पाटील यांनी फोन केला, म्हणे पालकाला पाठवून द्या, बघतो काय येते। पालक परविंदर सिंग यांना भेटायला गेले असता त्यांनी सांगितलं तुम्ही माझी उपसंचालकांकडे तक्रार केली, तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही। त्यानंतर पालकांना काढून दिलं। त्यानंतर लगेच परविंदर सिंग यांनी मला माझ्या फोनवर कॉल केला, काय म्हणे तुम्ही तुमचे पॅरेंट्स पाठवले, त्या पॅरेंट्सनी माझ्याबाबत तक्रार केली। म्हटलं तक्रार त्यांनी नाही केली, मीच केली, मीच बसलो उपसंचालक कार्यालयात। म्हणे आम्ही सेवा देतो म्हणे, तर आणि आम्ही कोणाला घाबरत नाही, तुम्ही मोदींकडे तक्रार करा नाही तर अजून कोणाकडे तक्रार करा, आमची नियमावली फायनल आहे। K+ इंडिया न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गोसावी।